आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. यंग ब्रिगेडच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला बळकटी द्यावी, युवक काँग्रेस समन्वयक शाहिद शहजाद यांचं आवाहन. यंग ब्रिगेडच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला पुन्हा उभारी देण्यासाठी सुपर 60 हे अभियान राबवलं जात आहे. यामध्ये युवकांनी सहभागी होत तळागाळापर्यंत पोहोचून काँग्रेस पक्षाला बळकटी द्यावी. आगामी काळ हा काँग्रेससाठी सुवर्ण काळ ठरणार असल्याने युवकांनी जोमाने कामाला लागावं, असं आवाहन महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे समन्वयक शाहिद शहजाद यांनी केलं. आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यात सत्तांतरण घडवण्यासाठी काँग्रेसची युथ ब्रिगेड सज्ज झाली आहे. सत्तांतर घडवण्यासाठी काँग्रेसने सुपर 60 अभियान राबवण्याचा निर्धार केला आहे. यामध्ये इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचा समावेश असून सुपर 60 संदर्भात माहिती व रणनीतीबाबत शाहिद शहजाद यांच्या उपस्थितीत काँग्रेस भवन येथे बैठक पार पडली. 2014 विधानसभा निवडणुकीत अगदी थोड्या मताने काँग्रेसचा पराभव झालेल्या व काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेल्या राज्यातील 60 विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसने विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. कोणत्याही परिस्थितीत या 60 जागा जिंकायच्या असा निर्धार केला असल्याचंही श्री शहजाद यांनी सांगितलं. शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश मोरे यांनी इचलकरंजी मतदारसंघ हा काँग्रेसचाच आहे, भाजपच्या गत 10 वर्षातील कारभाराला जनता कंटाळली आहे, असं मत व्यक्त केलं. स्वागत इचलकरंजी विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांनी तर प्रास्ताविक शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश मोरे यांनी केलं. या प्रसंगी प्रदेश काँग्रेस सचिव प्रकाशराव सातपुते, जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष दयानंद कांबळे, इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक विनय कांबळे, जिल्हा युवक काँग्रेस सरचिटणीस ओंकार सुतार, राजू बोंद्रे, समीर शिरगावे, भारत बोंगारडे, नितेश पोवार, नितीन पडियार, नरसिंह पारेख, सुभाष जाधव आदींसह कार्यकारिणी सदस्य, युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आभार जिल्हा युवक काँग्रेस सरचिटणीस अनिस महालदार यांनी मानलं. 25 से 30 लोग हम युवक काँग्रेस के कोऑर्डिनेटर्स बनाए, 25 से 30 लोग. उनका काम क्या है बोले तो कंप्लीटली 3 महीने जितना भी इलेक्शन है फुल टाइम वो हमारे को देना चाहिए. ये ऐसा ही था, 3 महीने इलेक्शन का, 3 महीने की बात बोल रहा हूँ, 3 महीने पहले इलेक्शन से. आप कांग्रेस के लोगों को क्या काम है, गुजरात के कुछ काम नहीं, आप वापस जाओ, ऐसा ही माहौल था. उसके बाद में क्या हुआ, हमारा जो अपोजिशन लीडर है, CLP लीडर, एक्स चीफ मिनिस्टर हमारा कांग्रेस का, वो BJP में चला गया. MLAs जितने भी MLAs थे उसमें 20 से 30% MLAs BJP में चले.